तुमचं नाव काय? संगीता राजेंद्र करंबे. बरं. तुम्हाला काय त्रास होत होता आणि तुम्ही कशासाठी इथं आला आणि कसं तुमच्या कुठले उपचार दिले गेले आणि काय तुम्हाला फरक जाणवतोय उपचारानंतर हे थोडंसं थोडक्यात माहिती सांगायची आपल्याला. मला 1 तारखेला महाशिवरात्री दिवशी संध्याकाळी 6 ते 6:30च्या या दरम्यान मला छोटा रिकामा कुकर मी उचलून फक्त गॅस कट्ट्यावर ठेवला. ते मला सळकलं तिथं. बरं. मग सळकल्यामुळं मी तेवढं तो दिवस काय तसा ढकलला. रात्री काही दवाखान्यात गेले नाही. दुसऱ्या दिवशी मात्र मी गेले. मला चालायला येईना, म्हणजे लंगडत चालायला लागले असं सळकल्यामुळं. दुसऱ्या दिवशी ॲलोपॅथिककडे गेले, गोळ्या घेतल्या. त्यांनी 5 दिवसाचा कोर्स दिला. 2 दिवस गोळ्या खाल्ल्या पण काही कमी आलं नाही. परत मी 2 दिवसांनी परत त्यांच्याकडे दाखवायला गेले. परत त्यांनी 5 दिवसाच्या बदलून गोळ्या दिल्या, पण त्यानं पण काय कमी आलं नाही. मला तर 2 दिवस परत त्या गोळ्या घेतल्यावर बदललेल्या. म्हणजे अचानक पूर्ण चालायचंच बंद झालं. खूप दुखायला लागले. उजवा पाय खूप दुखायला, एवढ्या वेदना व्हायला लागल्या. मी रडत होते. मला झोपायलाच येत नव्हतं. आपण नमाज कसा पडतोय ना, त्या अवस्थेमध्ये, त्या स्थितीमध्ये मी अशी पडून असायची. पण असं खाली डोकं घालून मी, म्हणजे आपोआप माझ्या डोळ्यातनं पाणी यायचं. आमची मुलगी वगैरे त्यांनी म्हणायची की भाची त्यांनी तू रडू नको, का रडते? अगं रडत नाही आहे, माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. मला सहनच होत नव्हतं. मी इकडं हुपरीला दुसऱ्या दिवशी शनिवारी मी हुपरीला आले माळी डॉक्टरांच्याकडं. त्यावेळेला मला असं दोघांनी धरून चालत आणलं होतं. मला वॉशरूमला वगैरे बाथरूममध्ये पण खुर्चीतून नेलेलं होतं. अजिबातच चालता येत नव्हतं. इथं पण मी गाडीतून आले, दोघांनी असं धरूनच आणलं मला. त्यानंतर मला इथं जे ध्यान दिलं, मुद्रा ज्या मी लावून बसले, जवळजवळ मी 1.5 तास एका जागेला होते. म्हणजे अशा पायातनं कळा होत्या की मी अस्वस्थ होते, अजिबात बसता पण येत नव्हतं. आणि त्यावेळेला मी मांडी घालून 1.5 तास एका जागेला बसले. म्हणजे पूर्ण उजवा पाय जो दुखत होता त्यातल्या पूर्ण कळा पूर्ण कमी झाल्या माझ्या. म्हणजे मला आठवतही नाही की मला इतकं दुखत होतं. 1.5 तासानंतर मी त्या ध्यानातून बाहेर आले. पूर्ण पाय बरा झालेला होता, म्हणजे दुखत नव्हतं, पूर्ण पेन्स कमी आलेल्या. पण लंगडत होते चालत. 2 दिवसाला 2 दिवस आड मी दवाखान्यात आले माळी डॉक्टरांच्याकडे. आणि त्यांनी प्रत्येक वेळेला मला मुद्रा बदलून दिल्या आणि हास्य पण दिलं, स्माईल दिलं, मंत्र दिला. त्याचं मी 2-2 तासाला कंटिन्यू 2 तास झाले की मी ते केलं. 15-15 मिनटं मेडिटेशन केल्यानंतर मी पूर्ण कवर झाले, रिकवर. म्हणजे मला 3 वेळा आल्यावरच पूर्ण कवर झाले. पहिल्यांदा दुसऱ्या वेळेला आले त्यावेळेला मला हळूहळू चालायला लागलं. पहिल्या ह्याच्यात पूर्ण पाय बरा झाला, म्हणजे पेन्सच कमी झाल्या. दुसऱ्या वेळेला हळूहळू चालायला लागलं. तिसऱ्या वेळेला आले तर न धरता कुणालाही माझं मी बॅलेन्स करून चालू शकले. आणि चौथ्या वेळेला आले तेव्हा पूर्ण व्यवस्थित माझं मी चालायला लागले. मला 4 वेळाच यावं लागलं. 2-2 दिवस आड मी आले खरं. त्यामुळे पूर्ण बरी झाले मी. पण हेच जर मी ॲलोपॅथिककडे गेले असते त्या कंडिशनला, तर त्यांनी मला ॲडमिट केलं असतं, सलाईन लावले असते, एक्सरे काढा, वजनं बांधा, असा सगळा प्रकार केला असता. पण हे बिना औषधाचं पूर्ण मेडिटेशनवर, मुद्रावरती कवर झालं. आणि खरोखर हे चांगलं आहे आणि ह्याच्यावर विश्वास ठेवायलाच पाहिजे. दुसऱ्या लोकांना तुम्ही काय सजेस्ट कराल? मी हेच सांगणार की मुद्रा आणि ध्यान हे करा. त्यातून पूर्ण तुम्ही रोगमुक्त व्हा कायमस्वरूपी. तुम्हाला औषध घ्यायची गरजच लागणार नाही. छोट्या छोट्या रोगावर सुद्धा मुद्रा आहे. असं काही नाही की मोठा आजार झाल्यावर मुद्रा आहेत, असं काही नाही आहे. आणि तुमच्या जे काही मनामध्ये जे काही संचित होतं, जे काही त्रास होता, जे काही दुःख होतं थोडंफार, ते सगळं कमी झालं? हो, झालं की पूर्ण क्लिअर झालं. हो, ठीक आहे. छान, सुंदर. थँक्यू.